वसई विरार परिसरातही रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे। रेड अलर्ट असलेल्या पालघर जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले। वसई विरारच्या शहरी भागासह ग्रामीण भागातील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, त्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे। वसई विरार परिसरामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे। रेड अलर्ट असल्यामुळे पालघर जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले। वसई विरारच्या शहरी भागासह ग्रामीण भागातील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, त्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे। आणखी एक वसई विरारमधून बातमी। वसई विरार शहर परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका वसई महानगरपालिकेच्या कचरा व्यवस्थापनावर झालाय। शहरातील प्रमुख रस्ते जलमय झाल्यामुळे कचरा वाहतूक करणाऱ्या अनेक गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी थांबून ठेवण्याची वेळ आलेली आहे। रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आल्यामुळे अनेक वाहन रस्त्यामध्ये अडकून पडले, त्यामुळे सामान्य नागरिकांसह महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना देखील याचा फटका बसलेला आहे।